सूर्य तयारी झाली का? चालू आहे ना, लक्ष्मी पूजन करायचं आता. तर बघा मंडळी, सूर्यकाची तयारी चालू आहे. इकडे पूर्ण लाइटिंग वगैरे झाली आहे. लाइटिंग झालेली आहे हे बघा. त्यानंतर मी सविस्तर दाखवतो. पण आता बघा त्याची पण तयारी चालू आहे. आणि इकडे सगळीकडे तिने भांडी बिंडी काढली आहे. बघा तयारी केली आहे तिने. इथे सगळी भांडी वगैरे घेतली आहे. ते काय ना नमस्कार मंडळी, तुम्हाला सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार मंडळी, मी सुधीर गावडे, गावडे गजाली चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो. तर मंडळी, आज आहे लक्ष्मी पूजन आणि आम्ही आता लक्ष्मी पूजन करणार आहोत. लक्ष्मी पूजनाची आम्ही तयारी केलेली आहे. बघा सगळी तयारी झालेली आहे. सगळी तयारी झालेली आहे ना. तर मंडळी, आता आम्ही सगळे आता पूजा करून घेतो आणि तुम्हाला दाखवतो आम्ही कशी पूजा करणार आहोत ती. तर तुम्ही आमच्याबरोबर या व्हिडिओमध्ये बनून राहा. कुठे स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण बघा
आता सुरेखा, आता पूजेची तयारी झाली की नाही? हो झाली ना. चल दाखव बघू काय काय तयारी केली असती. ओके चला. चला, आपण आता पूजा मांडलेली आहे. आता पूजेत आपण पूजा करायची. पूजा करायची आता. तर बघा मंडळी, ती पूर्ण तयारी केलेली आहे. आता ती पूजा करते. आपण सगळ्यांनी आता पूजा करून घेऊया. आता तर यावेळेची मैथिलीची ट्रेनिंग असल्यामुळे मैथिली पण काय तिला आईला मदत करू शकलेली नाही आहे. सोमने फक्त चकल्या गाळते वेळी केलेले आहे. हो ना रे? सोमने चकल्या गाळते वेळी आईला मदत केलेली आहे. तर बघा मंडळी, एकंदरीत अशी पूजा मांडलेली आहे. दरवर्षी प्रमाणेच याही वर्षी तशीच मांडलेली आहे. दरवर्षी अशाच पद्धतीने आम्ही पूजा मांडतो. त्या पद्धतीनेच आम्ही पूजा पूजा मांडतो. हां. तर मंडळी, दरवर्षी आम्ही या पद्धतीनेच पूजा मांडतो आणि पूजा करतो. यावर्षी थोडं घराचं रिनोव्हेशन केलेलं आहे नाही का? आता काय घालायला आधी सांगायचं. तर मंडळी, आता सोहम पूजा करतोय. नुसतं टेकवा असं स्क्रीनला नको. ते असं नुसतं म्हटलं हात
द्यायचे होते. सुका सदा सर्वदा योग तुझा गणा, तुझे कारणी देह माझा पडा. उपदेशू नको गुणवंता अनंत, करुणायका लागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ अन्याय माझे कौटान कौटी, मोरेश्वरा मा तुझे नाम मंगलमूर्ती जय. आता काय घालायला तर मंडळी, हा लक्ष्मीपूजनचा छोटासा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला जरूर कमेंट करून कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.